आज आपण मसरीची आमटी करणार आहोत। ही मी अख्खी मसूर 1 कप घेतलेली आहे। ती अर्धा ते 1 तास भिजवून ठेवली आणि आता मी कुकरला लावणार आहे। तर मीठ घालणार आणि पाणी घालून कुकरला लावणार। 3 ते 4 शिट्ट्या घेणार। पण फोडणी देऊया। 4-5 पाकळ्या लसणीच्या सोलायच्या अगोदरच टाकल्यात मी। आता आपण फोडणीमध्ये कढीपत्ता टाकूया आणि त्याच्यावरच 1 टोमॅटो टाकूया बारीक करून। थोडंसं हे करायचं, हलवायचं। आपला टोमॅटो नरम झाला। 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद। आता हा थोडा तेलात असा परतायचा। हे मालवणी वाटण आहे, हवं तेवढं तुम्ही टाकू शकता। आता जरा हे खोबरं हे वाटण जरा परतूया याच्यामध्ये तेलात। लावलेली मसूर याच्यात मारायसाठी तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाकू शकता सांबारासाठी। तुम्हाला पातळ हवी तर पाणी टाका, जाड हवी तर कमी पाणी टाकायचं। एक उकळी येऊ दे, मग झाल्यावर कोथिंबीर टाकून गॅस बंद करायचा। मसरीचा सांबार आता तयार आहे। आता कोथिंबीर टाकूया वरून आणि गॅस बंद करूया। कशी वाटली ते सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।